नमस्कार श्रोते मंडळी, संतांची संगती या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण श्री सार्थ एकनाथी भागवत वाचत आहोत. मागच्या भागामध्ये सार्थ श्री एकनाथी भागवताचे आपण 107वी पासून ते 168व्या ओवीपर्यंत आपण घेतलं होतं. आता आपल्याला 169व्या ओवीपासून पुढचं घ्यायचं आहे. चला तर मग वाचनाला सुरुवात करूया. वाचनाला सुरुवात करण्याआधी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये श्री संत एकनाथ महाराज लिहून पाठवा. चला तर मग वाचनाला सुरुवात करूया. मनोनी ब्राह्मण भूदेव हे ब्रह्मीचे निजावेव, येथे न भजती ते मंददेव, अति निदेव अभाग्य. ब्राह्मण प्रतापाचा नवलाओ, तीही अज्ञानधार कूट केला देव. प्रतिमा प्रतिष्ठेसी पहाहो, प्रगटे आविर्भाव मंत्रमात्रे. तव संत म्हणती काय पाहावे, ते स्वावनी रचिसी भावे. तेथे प्रमेय काढीसी नित्य नवे, साहित्य लाघवे साचार. गणेशू आणि सरस्वती बेसविली ब्रह्मपंक्ती, तेशीच संतस्तवनी स्तुती ऐक्यवृत्ती वदलासी. पाठी कुल आणि कुलदैवता, स्तवनी वदलासी जे कथा. ते एकताची चित्ता विसरे सर्वथा श्रवणेची. जो सद्भाव संतचरणी, तोची भाव ब्राह्मणी. सुखी केले गुरुस्तवनी, धन्यवानी पै तुझी. तरी तुझे मुखे श्रीजनार्दन स्वय वदता हे आपण. हे बोलताची खून कळली संपूर्ण आम्हासी. चढत प्रमेयाची भरते, ती नाविक अवरोनी चित्ते. पुढील कथा निरूपणाते, करी निश्विते आरोहण. विसरलो होतो हा भाव, परी भला दिधला पाव आठवो. याची लागी सद्भाव, तुमचे चरणी पाहो ठेविला. उने देखाल जेथे, ते करावे पुरते. सज्जना माझी सरते, करावे माते ग्रंथार्थ सिद्धी. ते म्हणती भला नेटका, बरवी ही आया आली ग्रंथपीठिका. आता संस्कृतावरी टीका, कवी पोषका वंदे वाहिला. याची बोलावरी माझा भाव, ठेवोनी पावलो पायाचा ठावो. तरी आज्ञे सारिखा प्रस्तावो, करीन पाहो कथेचा. तरी नेमी शरण्यात आणतो, शौनका दिका प्रंती मातू. सुतसे सांगतू गत कथार्थू अन्वयो. मागे 10वे स्कंदी जाण, कथा झाली नवलक्षण. आता मोक्षाचे उपलक्षण, सांगे श्रीकृष्ण एकादशी. जो चिदाकाशींचा पूर्णचंद्र, जो योगज्ञान नरेंद्र. तो बोलता झाला शुक योगींद्र, परिसता नरेंद्र परीक्षिती. तव परीक्षिती म्हणे स्वामी, याची लागी योग त्याक्तोदक मी. तेची कृपा केली तुम्ही, तरी धन्य आम्ही निजभाग्ये. अगा हे साचार मोक्षकथा, ज्यासी मोक्षाची अवस्था. तीही पाव देऊनी मनाचे माथा, रिघावे सर्वथा श्रवणादरी. भीतरी नेऊन या कानी द्यावे निज मन. अवधाना करून सावधान, कथानुसंधान धरावे. बाहुती अवतारी अवतरला देहो, परिया अवतारीचा नवलाओ.
देवन कळे अभिप्राव अगम्य पाहतो हरिलीला उपजंतांची माय वेगळा वाढिन्याला स्वयेस्वळीला बाळपणी मुक्तीचा सोहळा पूतनादी सकळा निजांगे अर्पी मायेसी दाविले विश्वरूप कोवळा दाविले वैकुंठ दीप परी कोवळेपणाचे रूप निधीचा अल्प पालटो बाळबाळी यांते मारी अचाट कृत्ये जगा देखता करी परी बाळपणा बाहेरी तिळभरी नव्हेची ब्रह्माने चोरी करी देव आणि व्याभिचारी पुत्र कलत्र आणि ब्रह्मचारी हेई परी दाखविली अधर्मे वाढविला धर्म अकर्मे तारिले कर्म अनेमे नेमिला नेम अतिनिस्सीम निर्दुष्ट तेने संगेची सोडिला संगो भोगे वाढविला योगो त्यागे विन केला त्यागो अति अव्यंगो निर्दोष कर्मठा होआ वया बोधू कर्मजाड्यांचे तोडिले भेदू भोगा माझी मोक्षपदू दाविले विशदू प्रगट करुणी भक्ती भुक्ती मुक्ती तिन्ही केली एके पंक्ती काय वानो याची ख्याती खाऊनी माती विश्वरूप दावी त्याची या परमचरित्रा तुझ सांगे परम पवित्रा परी निज बोधांचा खरा या अवतारी पुरा पवाडा केला एकादशाच्या तत्पर्यार्थी संक्षेपे विस्तारी मुक्ती बोलली से अध्यात्ती ही परमार्था स्थिती निजबोधे तेथे नारदे वसुदेव प्रती संवादुनी मी जयंती सांगितली कथा संगती संक्षेप स्थिती या नाम तेची उद्धवाची परमप्रीती नाना दृष्टांते उपपत्ती स्वमुखे बोलिला श्रीपती ते कथा निश्चिती सविस्तर दशमी निरोध लक्षण मागा केले निरूपण जेथे घरामार भार अधमर्जन निर्दळी श्रीकृष्ण नाना युक्ती ज्याचेनी अधर्मा महान रेक्षिती सदा स्त्रदंत होती जिच्या असाह्या लागी श्रीपती पूर्ण ब्रह्मस्थिती अवतरला दृष्ट दैत्यानी दानव धराभार राजे सर्व वधिता झाला श्रीकृष्ण देव तो गत कथा भाव शुक सांगे श्री बादराय निरुवाच कृत्वा दैत्यवंध कृष्णं शरामो यदुर्भिरुयुक्त भुवो वत्सरायभर जविष्ट जनयतलिम पूर्ण ब्रह्म स्वय श्रीकृष्ण बळी बळी राम लोकरमन निधडये यादव मेळवूनी जान दैत्य निर्दळपण श्रीकृष्ण केले जे यादवासीन एतवदी तेथे श्रीकृष्ण करी बुद्धी सखे स्वजन स्वगोत्रामधी कलह उत्पादी अतिघोर उतरावया धाराभार कलह मीसे शारंगधर मारवी कौरव भार पांडुकुमार क्षोभ उनी एकोपिता सुबहु पांडुसुता सपन्ने दुर्गत हे लग्न च ग्रहणादिभिस्तान कृत्वा निमित्तमितरेत रत समेतान हत्व नृपान्निरह क्षिति भारवीरश दृष्टकर्मी अतिघोर ज्यांची रेना अधाराभार
ते वधार्थ करावया एकत्र, कलहाचे सूत्र उपजवी कृष्ण. जेने श्रीकृष्ण संकल्पो देशे, हो सरले कपटा फासे, तेने कपटे बांधून केसे, वधवी अनायासे कौरव भार. जगी धूत खेळिले दृष्टे, तेही आरंभिले कपटे, धर्मावरी फासे खोटे, घालिती हट्टे दुर्बुद्धी. बाळे भोळे अज्ञानजनी, तेही गांजिती ना धर्मपत्नी, ती साचची धर्माची मानिनी, आणली बांधुनी सभे माझी. दुःशासने धरिले विकच, तेनेची वाढली कचकच, ते कर्म त्याचे त्याशीच, भवले साच त्या भवते. वनी कोणी कोणा नागवी, तू नागोवा राजा आणवी, सभेसी राजा उगानवी, इते मृत्यूची पदवी मस्तकाली. अन्य ये विन नागवी राओ, ते धावनिया धावे देवो, द्रौपदी वस्त्रहरण पाहो, हा मुख्य अन्याओ कौरवा. अग्निदाने गरदाने, धनदारा अपहारणे, घाला घालुनी मारणे, शास्त्रपाणी होणे अवधार्थ. अवज्ञा आणि हेळन, दुरुक्ती जे धर्मश्चळन, हेची निमित्तासी कारण, केले संपूर्ण श्रीकृष्णे. पतिव्रतेचे वस्त्रहरण, तिने तात्काळ पावे मरण, हेची कलहाचे कारण, कुळ निर्दळन ते इने कर्मे. ईसा जो धर्माचा विरोधी, त्यासी देव अवश्यवधी, या लागे पांडवाची बुद्धी, अत्युग्र स्त्रीशुद्धी उपजवी कोपू. भुभार हरण चरित्र, सुखे स्वजन हृदय स्वगोत्र, शस्त्रविवेकी अति पवित्र, त्या माझी विचित्र उपजवी कलहो. धाराभार हरावया गोविंदो, कळवळियाचे सखे बंधू, करविला तीर्थ गोत्रबंधू, साह्य संबंधू राजभारेसी. भुभार राजफृतना, यदुभिरणीरस्य गुप्ते, स्वबाहुभिरचिन्तयद प्रमेय, मने वनेरन्युगतो व्यागत हि भार. यद्यदव कुलमहो, हे विषयमास्ते, ऐशी पक्षपाती राजे पार. अमित सेनाधरा भार, मारविले अधर्म कर, मिशांतर कलहाचे. पृथ्वीचे अधर्म सेना संभार, शोधूनी राजे मारिले पार, तरी उतरला धराभार. हे शारंग धरण मनीची, यादव करून आतुरबळ, नाना दृष्टदामिले सकळ, परी यादव झाले अतिप्रबळ. ही नमनीच केवळ श्रीकृष्ण, नवता यादवाचे निदान, नूतरे धराभार संपूर्ण. ऐसे मानिता झाला श्रीकृष्ण, कुल निर्दळन तो चिंती. अग्निकपूर खाऊनी वाढे, कपुराती अग्निही उडे, तैसे यादवाचे अतिगाडे, आले रोकडे निदान. केळी फळे तव वाढे वाडी, फळपाके माळी झाड तोडी, तैशी यादव कुळाची शिग गाडी, चढे रोकडी मरणार्थ. फळपरी पाके परिमळी, ते घेऊन जाय माळी, तैसी स्वकुळ फळे वनमाळी, न्यावया तात्काळी सोयीची. अनंत बाहू प्रतापे, यादव आढळले श्रीकृष्ण कृपे, तोची निधनाचे संकल्पे, काळरूपे क्षोभला अतुर्बळ अतिप्रबळ. वाढले जे यादव कुळ, ती वीर देखोनी सकळ, असह्य केवळ श्रीकृष्णासी.
नैवान्यत परिभवस्य भवेन्त कथचिन्मशयस्य विभवोन्नहनस्य नित्यम् अन्तकली यदुकुलस्य विधाय वेणुस्तव्यस्य वहिन्मिव शान्तुमुपेमि धाम मज गेली या निजधाम हिची प्रवर्ती अधर्मा श्रियोन्नत अतिगर्व महिमा मुख्य अकर्मा निज हेतू हे मदबळे अतिप्रबळ अतिरथी झाले सकळ याची अप्रतिमल दिग्मंडळ याते दामिता केवळ मी एको हे नाटोपती इंद्रादी देवा दैत्य राक्षसा का दानवा शेखी निर्दाळा यादवा मागुते मज तेव्हा पडेल येणे तरी आताची आपली दिठी कुळ बांधू काळ गाठी ऐसा विचार जगजेठी निश्चय पोटी दृढ केला यदुवंश वंशजाळी वाढली श्रीकृष्ण कृपा जळी तेथे अवकृपेची गळी ऋषी शापमळी कपटे पडली ते मुळी पेटली श्रीकृष्ण संकल्पे धडधडली ब्रह्मशापे ते स्वजन विरोध रूपे काळाग्नी कोपे नाशिल ईसे यादव कुळ निर्दळन करुणिया स्वय श्रीकृष्ण निरसूनी निजधामागमन स्वलीला आपण करू इच्छी एव व्यावसितो राजन्सत्य संकल्प ईश्वर शापव्यजेन विप्राना सजये स्वकुल विभू या परी आपले कुळ नासू आदरिले तात्काळ हाची विचारूर आढळ केला समूळ कुळक्षयार्थ हिची कार्य होय कैसे ते विचारी जे जगदीशे ब्रह्मा शापे निमिसे कुळ अनायासे नासिल इतके हे जे सिद्धी जाय ते सरले अवतार कृत्य कार्य मग स्वधामा यदुर्वर्य जाओ पाहे स्वलीला लीला विग्रही सुंदर पूर्ण गुणकर्म क्रिया अतिपावन जगदुद्धारी श्रीकृष्ण ब्रह्मपरी पूर्णावतार स्वमूर्त्या लोकलावण्य निमूर्त लोचन नृणाम गिर्भिस्ता स्मरता चित्त पदे स्थानी क्षता क्रिया जो सकळ मंगळपूर्ण जो का गोकुळी कामी निरमन मोक्षाचे तारू स्वय श्रीकृष्ण ज्याचे बरवेपण अलोलिक जो भक्त काम कल्प द्रुम मनोहर मेघश्याम ज्याचे त्रिलोकी दाटुके नाम स्वये पुरुषोत्तम शोभतू श्रीकृष्णाची या सौंदर्यापुढे लक्ष्मी भुलोनी झाली वेडे मदन पोटाले बापुडे तेथकुनी कडे इंद्रचंद्र ज्याचे त्रैलोक्य पावन नाम जो करी असुरा ते भस्म तो बोली जे अवाक्त काम भक्त सुगम सर्वदा त्रिलोकीचे बरवेपण भुलोनी कृष्णापाशी ले जान ना कृष्णले शेवर बरवेपण शोभे संपूर्ण तिही लोकी जो सकल सौंदर्याची शोभा जो लावण्याचा अतिवालभा ज्याची अंगसंग प्रभा आनिली शोभा जगाची जो हरिखाचा सोलीव हरिख की सुखावते परमसुख ज्याचे निस विश्वासी विश्रांतीसी देख होय अत्याधिक विसावा तो अमूर्त मूर्तिधारण
की सकल लोक लावण्य शोभा शोभती श्री कृष्ण सौभाग्य संपूर्ण साजिरा घृतजी थिरले की विघुरले परिघृतपणा नाही मुकले तेवी अमृत मूर्ती मुसावले परिते सचले परब्रह्म तयासी देखिलियासे पुरे देखा देखी देखनेची सरे पाहणे पाहते निसी माघरे लाजोनी ओसरे सलज्ज दृष्टी घाली दे ढेकर आपणा फुले शेजार होनिया परस्पर सुखावे साच्या श्रीकृष्ण रूपी श्रीकृष्णाची साखिल्या गोडी रसस्वादू रसना सोडी जाई चाखणेपणाची आवडी चाखते दवडी चाखुनी नवलतेची चे गोडपण अमृत ही फिके केले जाण यापनी रसनापन हरी रसी संपूर्ण सुखावे लागता श्रीकृष्ण सुवावो अवघा संसार रुची होय व्हावो सेविता श्रीकृष्ण सुगंध व्हावो घ्राणासी पहावो नावडे वासू सुवासू सुमन घ्रेय घ्राता आणि घ्राण कृष्ण मकरंदे जान विश्राम संपूर्ण स्वयेती जयाचेनी अंगस्पर्शे देह देही देहपण नासे अंगची अंगाते केसे विसरे अपेसे देहबुद्धी कठीणाचे कठीणपण गेले मृदूचे मृदूपणही नेले कृष्णा स्पर्शेसी केले स्पर्शाचे ठेले स्पर्शत्व जयाचे निपठने वाचा ठाऊ वाचना काचा नेती शब्दे पुसोनी साचा करी शब्दाचा निशब्द